श्री ज्ञानेश्वरी अध्याय 8. सकळा जाणनेया जे लानी, तिये जाणिवेची जे खानी. तया ज्ञानियांचिये आयनी, जया ते अक्षरू म्हणिपे. चंडवाते हिन मोडे, ते गगनचिकी फुडे. वाचूनी जरी होईल मेहुडे, तरी उरेल कैसे. तेवी जाणनेया जे आकळिले, ते जाणवलेपणेची उमानले. मग नेनवेची तया म्हणितले, अक्षर सहजे. मनोनी वेदवीर नर, म्हणती जया ते अक्षर. जे प्रकृतीसी परमात्मरूप, आणि विषयांचे विष उलंडुनी. जे सर्वेंद्रिया प्रायश्चित्त देऊनी, आहाती देहाचिया बैसोनी झाडातळी. ते या परी विरक्त, जयाची निरंतर वाट पाहत. निष्कामासी अभिप्रेत सर्वदा जे. जयाचिया आवडी, न गणिती ब्रह्मचर्यांची साकडी. निष्ठुर होऊनी बापुडी, इंद्रिये करीती. ऐसे जे पद दुर्लभ आणि अगाध. जयाचिये थडिये वेद, चुबू कळिले ठेले. ते पुरुष होती, जे या परी लया जाती. परिपार्था हेची स्थिती, एक वेळ सांगो. तेथ अर्जुने म्हणितले स्वामी, हेची म्हणावया होतो पामी. तव सहजे कृपा केली तुम्ही, तरी बोलू जो का. परी बोलावे ते अति सोहोपे, ते म्हणितले त्रिभुवन दीपे. तुझ काय नेनो संक्षेपे, सांगेन ऐक. तरी मनाया बाहेरिली कडे, एयाची साविया सवे मोडे. हे हृदयाचिया डोही बुडे, तैसे की जे. परी हे तरीच घडे, जरी संयमाची अखंडे. सर्वद्वारी कवाडे कळासती, तरी सहजे मन कोंडले. हृदयीची असेल उगले, जैसे करचरणी मोडले. परिवरून संडी, तैसे चित्त राहिलिया पांडवा. प्राणांचा प्रणवची करावा, मग अनुवृत्ती पंथे आणावा मूर्ध्वीवरी. तेथ आकाशी मिळे न मिळे, तैसा धरावा धारणा बळे. जव मात्रात्रय मावळे अर्धबिंबी, तवंवरी तो समिरू. निराळी की जे स्थिरू, मग लग्नी जे बिंब ओंकारू. बिंबीची विलसे, तैसे ओम हे स्मरोसरे. आणि तेथेची प्राणू पुरे, मग प्रणवांती उरे पूर्ण घनजे. म्हणोनी प्रणवैक नाम, हे एकाक्षर ब्रह्म. जो माझे स्वरूप परम स्मरत सांता. या परी त्याजी देहाते, तो त्रिशुद्धी पावे माते. जया पावनया परवते, आणिक पावने नाही. तेथ अर्जुना जरी विपाये, तुझ्या जीवी हन ऐसे जाये. नाहे स्मरण मग होये, कायसयावरी अंती. इंद्रिया अनुघडू पडलिया, जीविताचे सुख बुडालिया. आंतू बाहेरी उघडलिया मृत्यू चिन्हे. ते वेळी बैसावेची कवने, मग कवन निरोधी करणे.
तेत काह्याचे अंतःकरणे प्रणव स्मरावा. तरी अगा ऐशिया हो ध्वनी, झणे थारा देशी गामनी. पै नित्य सेविला मी निदानी, सेवकू होय. जे विषयांसी तिलांजली देऊनी, प्रवृत्तीवरी निगड वाऊनी. माते हृदयी सुनी भोगिताती, परी भोगितया आरानुका. भेटणे नाही क्षुदादिका, तेथ चक्षुरादिरंका कवन पाडू. ऐसे निरंतर एकवटले, जे अंतःकरणी मजशी लिगटले. मीची होऊनी आटले उपासिती, तया देहावसान जै पावे. तैतिही माते स्मरावे, मग म्या जरी पावावे. तरी उपास्थिते कायसी, पैरंकू एक आडलेपणे. काकुळती अंती धावगा धाव म्हणे, तरी तयाची ग्लानी धावणे. काय न घडे मज, आणि भक्ताही तेची दशा. तरी भक्तीचा सोसू कायसा, म्हणूनी हा ध्वनी ऐसा नवा खानावा. तिही जे वेळी मी स्मरावा, ते वेळी स्मरला की पावावा. तो आभारूही जीवा साहवेची ना, ते ऋणवैवपण देखोनी अंगी. मी आपुलियाची उत्तीर्णत्वा लागी, भक्तांची या तनुत्यागी परिचर्या करी. देह कैवल्याचा वारा, झणे लागेल या सुकुमारा. म्हणूनी आत्मबोधाची या पांजिरा सुयेतया ते. वरी आपुलिया स्मरणाची उवाईली, हिव ऐसी करी सावली. ऐसेनी नित्यबुद्धी संचली, मी आणि तया ते. म्हणूनी देहांतीचे साकडे, माझिया कहीची न पडे. मी आपुलिया ते आपुलीकडे, सुखेची आणि. वरचील देहाची गवसनी फेडुनी, आहाच अहंकाराचे रज झाडुनी. शुद्ध वासना निवडुनी, आपण पामेळवी. आणि भक्ता तरी देही, विशेष एकवंकीचा ठाव नाही. म्हणूनी अव्हेरू करिता काही, वियोगू ऐसा न वाटे. ना तरी देहांतीची मिया यावे, मग आपण पेया ते न्यावे. हेही नाही स्वभावे, जे आधीची मज मिनले. एरी शरीराची आसलिली, असते पण हेची सावली. वाचूनी चंद्रिका ते ठेली, चंद्रीच आहे. ऐसे जे नित्ययुक्त, तयांसी सुलभ मी सतत. म्हणूनी देहांती निश्चित, मीची होती. मग क्लेश तरुची वाडी, जे तापत्रयाग्नीची सगडी. जे मृत्यू काकासी कुरोंडी सांडिली आहे. जे दैन्याचे दुभते, जे महाभयाते वाढविते. जे सकळ दुःखाचे पुरते भांडवल. जे दुर्मतीचे मूळ, जे कुकर्माचे फळ. जे व्योमाहाचे केवळ स्वरूपची. जे संसाराचे बैसणे, जे विकारांचे उद्याने. जे सकळ रोगांचे भाने वाढिले आहे. जे काळाचा खिच उशिटा, जे आशेचा अंगवठा. जन्म मरणाचा ओलिवंठा स्वभावे जे.
जे भुलीचे भरीव, जे विकल्पाचे ओतीव, किंबहुना पेव विंचुवांचे, जे व्याघ्राचे क्षेत्र, जे पन्यांगनाचे मैत्र, जे विषय विज्ञान यंत्र सुपूजित, जे लावेचा कळवळा, निवालिया विशोधकाचा गळाळा, जे विश्वासू अंगवळा समचोराचा, जे कोढियांचे खेव, जे काळसर्पांचे मार्दव, गोरियेचे स्वभाव गायन जे वैरियाचा पाहुणेरू, जे दुर्जनाचा आदरू, हे असो जे सागरू अनर्थाचा, जे स्वप्नी देखिले स्वप्न, जे मृगजळे सासी नल्ले वन, जे धूम्ररजांचे गगन ओतले आहे, ऐसे जे हे शरीर, ते नपवतीची पुढती नर, जे होऊन ठेले अपार स्वरूप माझे, एरवी ब्रह्मपणाची भडसे, न चुकतीची पुनरावृत्तीचे वळसे, परी निवटलियाचे जैसे पोट न दुखे, ना तरी चेलिया नंतरे, न बुडीजे स्वप्नीचे महापुरे, तेवी माते पावले ते संसारे लिंपतीची ना, एरवी जगदाकाराचे सिरे, जे चिरस्थायी यांचे धुरे, ब्रह्मभुवन गाचवरे लोकाचळांचे, जिये गावींचा पहारू दिवोवरी, ऐका अमरेंद्राचे आयुष्य न धरी, विळोनी पांती उठी एकसरी 14 जनांची, चौकडिया सहस्त्र जाये, तै ठाये ठावो विळूची होये, आणि तैसेची सहस्त्रे वरिये पाहे रात्री जेथ, एवढे अहोरात्र जेथीचे, ते नेन लोटती जे भाग्याचे, देखती ते स्वर्गीचे चिरंजीव, एरा सुरगणांची नवाई, विशेष सांगावी एथ काही, मुदला इंद्राची दशा पाही, जे दिहाचे 14, परिब्रह्मयाची आही 8 प्रहरांते, आपुलिया डोळा देखते, जे आहा 3 तयांते, अहोरात्रादिद म्हणजे, तये ब्रह्मभुवनी दिवस पाहे, ते वेळी गगना केही न समाये, ऐसे अव्यक्ताचे होये व्यक्त विश्व, पुढती दिहाची चौपाहारी फिटे, आणि हा आकार समुद्र आटे, पाठी तैसाची मग पहाटे भरो लागे, शारदियेची प्रवेशी, अभ्रे जिरती आकाशी, मग ग्रीष्मांती जैशी निघती पुढती, तैशी ब्रह्मादिनाची आदी, हे भूतसृष्टीची मांदी, मिळे जव सहस्रावधी निमित्त पुरे, पाठी रात्रीचा अवसरू होय, आणि विश्व अव्यक्ती लया जाये, तोही युग सहस्त्र मोटका पाहे, आणि तैसे चिरचे, हे सांगावया काय उपपत्ती, जे जगाचा प्रलयो आणि संभूती, ये ब्रह्मभुवनीची होती अहोरात्रा माझी, कैसे थोरिवेचे मान पाहे पा, तो सृष्टी बीजाचा साटोपा, परिपुनरावृत्तीची मापा शिगजा हाला, एरवी त्रैलोक्य हे धनुर्धरा, तिये गावीचा गा पसारा, तो हा दिनोदयी एकसरा मांडत असे, पाठी रात्रीचा समोपावे,
आणि अपैसाची सांठवे, म्हणिये जेथीचे तेथ स्वभावे साम्यासिये. जैसे वृक्षपण बीजासी आले, की मेघ हे गगन जाहाले. तैसे अनेकत्व जेथ सामावले, ते साम्य म्हणिपे. तेथ समविषम न दिसे काही, म्हणोनी भूते हे भाष नाही. जेवी दूधची जाहालिया दही, नाम रूप जाय. तेवी आकार लोपा सरिसे, जगाचे जगपण भ्रंशे. परी जेथे जाहाले ते जैसे, तैसेची असे. तैतया नाव सहज अव्यक्त, आणि आकारा वेळी तेची व्यक्त. हे एकास्तव एक सुचित, एरवी दोन्ही नाही. जैसे आटलीय रूपे, आटले पण ते खोटी म्हणिपे. पुढती तो घनाकारू हारपे, जे वेळी अलंकार होती. ही दोन्ही जैशी होनी, एकी साक्षीभूत सुवर्णी. तैसी व्यक्ता व्यक्ताची कडसणी, वस्तूच्या ठाई. ते तरी व्यक्त ना अव्यक्त, नित्य ना नाशवंत. या दोही भावा अतीत, अनादि सिद्ध. जे हे विश्वची होऊनी असे, परी विश्वपण नासिलेनी न नासे. अक्षरे पुसिल्या न पुसे, अर्थू जैसा. पाहे तरंग तरी होत जात, परी तेथ उदकते अखंड असत. तेवी भूता भावी न नाशत, अविनाश जे. ना तरी आटतिये अलंकारी, नाटते कनक असे जया परी. तेवी मरतिये जीवाकारी, अमर जे आहे. जया ते अव्यक्त म्हणो ये कोडे, म्हणता स्तुती हे ऐसे नावडे. जे मन बुद्धीन सांपडे म्हणूनिया, आणि आकारा आलिया जयाचे. निराकारपण नवचे, आकार लोपे न विसंचे. नित्यतागा म्हणोनी अक्षर जे म्हणजे, तेवीची म्हणता बोधुही उपजे. जया परवता पैसून देखिजे, या नाम परमगती. परी आघवा इही देहपुरी, आहे निजेलियाचे परी. जे व्यापारू करवी ना करी म्हणोनिया. एरवी जे शरीर चेष्टा, त्या माझी एकही न ठके गा सुभटा. दाही इंद्रियांची वाटा, वाहतची आहाती. उकलुनी विषयांचा पेटा, होत मनाचा चोहटा. तो सुख दुःखाचा राजवांटा, भीतराही पावे. परिरावो पहुडलिया सुखे, जैसा देशीचा व्यापारून ठके. प्रजा आपुलालेनी अभिलाके, करीतची असती. तैसे बुद्धीचे हन जाणणे, का मनाचे घेणे देणे. इंद्रियांचे करणे स्मरण वायूंचे. हे देहक्रिया आघवी, न करविता होय बरवी. जैसा न चलविते नीरवी, लोकू चाले. अर्जुना तया परी सुतलो, ऐसा आहे शरीरी. म्हणोनी पुरुषगा अवधारी, म्हणिपे जयाते. आणि प्रकृती प्रतिव्रते, पडिला एक पत्नी व्रते. येणेही कारणे जयाते, पुरुषू म्हणोये. पै वेदांचे बहुवस्तपण, देखेची ना जयाचे आंगण. हे गगनाचे पांघरुण, होय देखा. ऐसे जाणूनी योगीश्वर, जयाते म्हणती परात्पर. जे अन्यन्य गतीचे घर गिवसतीये. जे तनुवाचा चित्ते, नाईकती दुजिये गोष्टींते.
तया एकनिष्ठेचे पिकते सुक्षेत्र जे. हे त्रैलोक्यची पुरुषोत्तमू, ऐसा साचू जयाचा मनोधर्मू, तया आस्तिकाचा आश्रमू पांडवगा. जे निगर्वाचे गौरव, जे निर्गुणाची जाणीव, जे सुखाची राणीव निराशांसी, जे संतोषिया वाढिले ताट, जे अचिंता अनाथाचे मायपोट, भक्तीसी उजू वाट जया गावा. हे ऐकेक सांगोनी बाया, फार काय करू धनंजया, पै गेलिया जया ठाया, तो ठावोची होई जे. हिवांचिया झुळुका, जैसे हिवची पडे उष्णोदका, का समोर जालिया अर्का, तमची प्रकाशू होय. तैसा संसारू जया गावा, गेला सांता पांडवा, होऊन ठाके आघवा मोक्षाचाची. तरी अग्नी माझी आले, जैसे इंधनची अग्नी जहाले, पाठी न निवडेची काही केले काष्टपण. ना तरी साखरेचा मागवता, बुद्धिमंतपणे ही करिता, परी ऊस नव्हे पंडुसुता जिया परी. लोहाचे कनक जाहले, हे एके परिसेची केले, आता आनिक कैसे ते गेले लोहत्व आणि. म्हणोनी तूप होऊनी मागवते, जेवी दूधपण न एची निरुते, तेवी पावोनिया जया ते पुनरावृत्ती नाही. ते माझे परम साचोकारे निजधाम, हे अतुवट तुझ वर्म दाविजत असे.